काय झालं तुला बघू दे कुठे चावली क्या काढू ना मोर आहे तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं ये, और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं। चालेल लोक दगड का मी काढतो कोणते दगड ते माशा उठते दगड वर तर कर ना चुकून माशाला उठणारच सर थांबते 1 मिनिट याला दूर कर दो काढतो